हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एम पी सी ट्रिक चॅनल. मी अजय कुमार गोसावी. आज आपण चालू घडामोडी प्रश्नोत्तरांच्या सिरीजमध्ये 1000 प्रश्नोत्तरांचाच आपण डिस्कशनला सुरुवात केली होती. त्या डिस्कशनचा आपला आजचा पुढचा भाग म्हणजे भाग दुसरा असणार आहे. ओके, याच्याबद्दल आपण डिस्कशन आजच्या सेशनमध्ये करणार आहोत. पहिला भाग ऑलरेडी कम्प्लीट केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आता दुसऱ्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, दुसरं म्हणजे अनअकॅडमी या ॲपवरसुद्धा आपले बरेचसे लेक्चर लाईव्ह होत असतात, त्या ठिकाणी तुम्ही ते जॉईन करू शकता. फक्त अनअकॅडमी हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि डाउनलोड केल्यानंतर एम पी एस सी कॅटेगरीमध्ये अजय कुमार गोसावीला सर्च करा आणि तिथं तुम्ही मला फॉलो करू शकता. माझे फ्री क्लासेस ॲक्टिवेट करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी रेफरल कोड विचारला जाईल, आणि जेव्हा रेफरल कोड विचारला जातो ना तेव्हा हा जो कोड आहे एम पी एस सी ट्रिक 6716 हा कोड तुम्हाला तिथं टाकावा लागेल. ठीक आहे, तर आज आपण काय करूया, वेळ न दवडता ॲक्च्युली आपलं जे सेशन आहे त्या सेशनला सुरुवात करूया. ठीक आहे, आपला आजचा पहिला प्रश्न आहे. प्रश्न होता अटल भूजल योजनेच्या संदर्भात. प्रश्न कुठला आहे, अटल भूजल योजना याच्या संदर्भात दिलेली विधान आहेत. ओके, पहिलं विधान आहे अटल भूजल योजना 25 डिसेंबर 2019 रोजी सुरू झाली. ही डेट बरोबर आहे का, 25 डिसेंबर 2019? हो बरोबर आहे. ओके, पहिलं विधान तुमचं काय असणार आहे, बरोबर असणार आहे. दुसरं बघितलं, अटल बिहारी वाजपेयी यांच्या 97व्या जयंती निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली. हे विधान बरोबर आहे का, नाही. हे विधान काय आहे तुमचं, चुकीचं आहे. कारण 97वी जयंती होती का, नाही, त्या ठिकाणी होती 95वी जयंती. अटल बिहारी वाजपेयी यांची कोणती जयंती होती, कितवी जयंती होती, 95वी. ओके, याच्यामुळे 97 डेफिनेटली चुकीचं आहे. तिसरं विधान बघितलं, यासोबतच हिमाचल प्रदेशला लेह लडाखशी जोडणाऱ्या रोहतांग बोगद्याला अटल बोगदा असे नाव देण्यात आलं. हे विधान बरोबर आहे का, हो डेफिनेटली बरोबर आहे. याचा अर्थ दिलेल्या विधानामधून 1 आणि 3 एवढंच विधान बरोबर येतं, हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. मग प्रश्न असा राहतो, अटल भूजल योजना, मग या योजनेमध्ये केंद्र सरकार आणि वर्ल्ड बँक यांची हिस्सेदारी, हे लक्षात घ्या. कारण अगोदर 10 डिसेंबरला वर्ल्ड बँकेकडं जी मंजुरी आहे ना ती मिळवून घेतली होती आणि 25 डिसेंबरला ॲक्च्युली योजना सुरू झाली. जर वर्ल्ड बँक आणि केंद्र सरकार यांच्यातली हिस्सेची भागीदारी बघितली तर ती 50-50 आहे. ओके, वाटा किती आहे, 50% वर्ल्ड बँकेचा, 50% केंद्र सरकारचा. आता ही योजना प्रायोगिक तत्वावर कोणत्या राज्यामध्ये इम्प्लिमेंट होते यावर आयोगानं प्रश्न विचारला होता, जे अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा झाली होती ती. ह्याच्या अगोदर माझ्या सेशनमध्ये जेव्हा कव्हर झालं ह्याच्यामध्ये मी म्हटलं होतं, जी राज्य बीजेपी फॉर आहेत, बीजेपी फॉर म्हणजे फॉर एक्झाम्पल ज्या ठिकाणी गुजरात राज्य घ्या, गुजरात राज्यामध्ये बीजेपीचा मुख्यमंत्री बीजेपी फॉर राज्य त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट होते. गुजरातनंतर कर्नाटक घ्या, येडियुरप्पा सरकार बीजेपी फॉर राज्य आहे त्या ठिकाणी इम्प्लिमेंट होते. राजस्थान घ्या, ओके, राजस्थान त्यामध्ये पण त्यांनी बराचसा राजस्थान राज्याचा मुद्दा चर्चेत होता. त्यानंतर यूपी घ्या, योगी आदित्यनाथ सरकार घ्या, किंवा एम पी घ्या, या राज्यामध्ये पण तुम्हाला पाहायला मिळतं. त्याचबरोबर गुजरात, कर्नाटक, हरियाणा राहिलं, हरियाणा राज्य घ्या. हरियाणा म्हणजे बीजेपी मनोहरलाल खट्टर यांचं राज्य, सगळी बीजेपी फॉर राज्य आहेत. फक्त महाराष्ट्र सोडलं तर महाराष्ट्रामध्ये पण ॲक्च्युली बीजेपी सत्ता येईल असं त्यांना वाटलं होतं, पण ते ॲक्च्युली आलेली नाही आहे. म्हणून ही सगळी बीजेपी फॉर राज्य आहेत, गुजरात, कर्नाटक, राजस्थान, यूपी, एमपी, हरियाणा आणि महाराष्ट्र. आणि आयोगाने विचारताना कोणत्या राज्यामध्ये ही इम्प्लिमेंट केली जाते असं विचार, तरी 7 राज्यात लक्षात ठेवायला सोपं. बीजेपी फॉर म्हणजे सगळे बीजेपीचे मुख्यमंत्री महाराष्ट्र सोडला तर, हां, महाराष्ट्रामध्ये पण त्यांना असं वाटत होतं होईल तिथं, पण ते झालेलं नाही आहे. याचा अर्थ दिलेल्या प्रश्नामध्ये तुमचं करेक्ट आन्सर किंवा करेक्ट विधान कोणतं असणार आहे, तर करेक्ट असणार आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे पहिलं आणि तिसरं बरोबर. हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. ठीक आहे, ओके, लक्षात आलं, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, 19 फेब्रुवारी 2020 रोजी मृदा आरोग्य कार्ड योजनेला 5 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे मोदी सरकारने सुरू केलेल्या योजनेला 5 वर्ष पूर्ण झाली. आणि दुसरं विधान म्हटले, नरेंद्र मोदी यांनी 19 फेब्रुवारी 2015 रोजी सुरतगड राजस्थान येथून या योजनेला सुरुवात केली. तर एखाद्या मोदी गव्हर्नमेंटची अगोदर झालेल्या योजनेवर ना आयोग सध्या विचारण्याचा एक ट्रेंड आहे. ओके, पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं विधानसुद्धा बरोबर आहे, म्हणजे इथं कोणतंच विधान चुकीचं नाही आहे. तर मृदा आरोग्य कार्ड योजनेला किती वर्ष कम्प्लीट झाले, 5 वर्ष. 19 फेब्रुवारीला ती सुरू केलेली होती 2015 रोजी. ठीक आहे, नरेंद्र मोदी यांनीच याचं सुरुवात केली होती, सुरतगड जो राजस्थानमधला भाग येतो या ठिकाणाहून. फक्त हा पॉईंट माहीत असू द्या, कारण मोदी गव्हर्नमेंटच्या योजना बऱ्याच वेळा विचारलं जात आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे, तुम्हाला 2 विधानं दिली त्याने म्हटले योग्य पर्याय निवडा. पहिलं विधान आहे, सर्व महिला कर्मचारी असलेल्या टपाल कार्यालयाचं उद्घाटन
25 जानेवारी 2020 रोजी माहीम बाजार मुंबई येथे करण्यात आलं, ठीक आहे. आणि दुसरं म्हणतंय हे देशातलं पहिलं महिला टपाल कार्यालय. तर दिलेल्या विधानामधून तुम्हाला योग्य पर्याय निवडा म्हणतंय. करेक्ट उत्तर काय माहिती आहे घ्यायचं, करेक्ट उत्तर आहे फक्त पहिला जो पर्याय आहे तो बरोबर आहे. म्हणजे सर्व महिला कर्मचारी असलेलं जे टपाल कार्यालय, या टपाल कार्यालयाचं उद्घाटन कुठं झालंय, 25 जानेवारी 2020 मुंबईमध्ये माहीम बाजार या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. परंतु दुसरं विधान चुकीचं आहे, कारण देशातलं हे पहिलं महिला टपाल कार्यालय आहे का, नाही. पहिलं महिला टपाल कार्यालय कुठं स्थापन करण्यात आलं होतं, तर ते करण्यात आलं होतं मार्च 2013 मध्ये नवी दिल्लीला. म्हणजे पहिलं महिला टपाल कार्यालय कुठं स्थापन करण्यात आलंय, नवी दिल्लीला करण्यात आलं होतं. परंतु हे पहिलं आहे का, पहिलं नाही म्हटल्यामुळे काय होतं, ते विधान चुकीचं ठरते. याचा अर्थ जो पहिला पर्याय हाच तुमचा करेक्ट असणार आहे. दुसरा मुद्दा, तुम्हाला ही तारीख लक्षात येते का, 25 जानेवारी अशी तारीख आहे. याचा अर्थ 25 जानेवारी हा भारतामध्ये कोणता दिवस साजरा होतो, तर एक आहे राष्ट्रीय पर्यटन दिवस. 2017 ना या 25 जानेवारीवर प्रश्न आयोगाने विचारला होता. आणि 25 जानेवारी म्हणजे राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून ओळखतो. काय ओळखतो आपण, राष्ट्रीय मतदार दिवस. हा 25 जानेवारीलाच का सेलिब्रेट होतो, त्याचं रिझन आहे 25 जानेवारी 1950 जो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना होती. कधी? 25 जानेवारी 1950. म्हणून 25 जानेवारी काय केला जातो भारतामध्ये, राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला असं विचारलं, राष्ट्रीय मतदार दिवस केव्हापासून साजरा होतोय, तर तो 2011 साजरा होतोय, हेही लक्षात ठेवा. किंवा तुम्हाला असं विचारलं, महाराष्ट्र राज्य मतदार दिवस केव्हा साजरा होतो, तर महाराष्ट्र राज्य मतदार दिवस हा 5 जुलैला असतो. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य मतदार दिवस कधी असतो, 5 जुलैला. मग दुसरा प्रश्न असा आहे, राज्य निवडणूक आयोग म्हणजे महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली. महाराष्ट्र निवडणूक आयोग जर म्हटलं, तर तो करण्यात आलेला होता 26 एप्रिल 1994. महाराष्ट्र निवडणूक आयोग जर म्हटलं 26 एप्रिल 1994, त्यालाही 25 वर्ष कम्प्लीट होऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे तोही घटक चर्चेतला महत्त्वाचा मुद्दा येतो. तर हे सर्व घटक आहेत ना, याच्यावर तुम्ही थोडंसं फोकस करा. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य मतदार दिवस, राष्ट्रीय मतदार दिवस केव्हापासून का, या सर्व गोष्टी. पण प्रश्न काय होता की तुम्हाला सर्व महिला कर्मचारी असलेलं टपाल कार्यालय म्हटलं, पहिलं मार्च 2013 नवी दिल्लीमध्ये आणि आता माहीम बाजारला सुरू करण्यात आल्यामुळे ती न्यूज चर्चेत होती, एवढं इथं तुम्ही लक्षात घेऊ शकताय, ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला दिलेल्या विधानामधून कोणतं विधान योग्य आहे ते निवडा म्हटले. हरियाणा सरकारनं अंबाला शहर बसस्थानकाला सुषमा स्वराज यांचं नाव देण्याची घोषणा केली. दिलंय का, अंबाला शहर बसस्थानक सुषमा स्वराज यांचं नाव, हो डेफिनेटली दिलंय. सुषमा स्वराज यांचं नाव दिल्यामुळे ती न्यूज चर्चेत होती. दुसरं विधान आहे, सुषमा स्वराज यांचा जन्म अंबाला शहरात झाला होता. हे सुद्धा विधान बरोबर आहे, कारण अंबाला हरियाणामधल्या ठिकाणीच झालेला होता. त्या अंबाला विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा निवडून आल्या होत्या. ओके, त्या ठिकाणाहून निवडून आल्या होत्या. म्हणजे लक्षात ठेवा, सुषमा स्वराज यांच्याबद्दल दिलेल्या विधानापैकी सर्व बरोबर आहे. परंतु सुषमा स्वराज यांच्याबद्दल जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल, तर ते म्हणजे दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री राहिले. शीला दीक्षित नाही, ते सुषमा स्वराज आहेत. सुषमा स्वराज दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री, पहिल्या महिला चीफ मिनिस्टर राहिल्या होत्या. आणि त्यांनी तो पदभार स्वीकारला होता 1998 आणि ते 1998 त्या पदावर होत्या. त्याच्यानंतर शीला दीक्षित December 1998 शीला दीक्षित सर्वाधिक काळासाठी ज्या चीफ मिनिस्टर राहिल्या, सलग शीला दीक्षित, ठीक आहे. आता अरविंद केजरीवाल 3 आलेत, पण त्याच्या अगोदर शीला दीक्षित 1998 ते 2013 या कालावधीमध्ये शीला दीक्षित काय होत्या, तर दिल्लीच्या महिला मुख्यमंत्री राहिलेल्या होत्या. तर हा घटक इथं पहिल्यांदा महत्त्वाचा मुद्दा आहे ना, तो त्याच्यावर फोकस करा. आता 2014 लोकसभा इलेक्शन्स असू द्या किंवा 9 असू द्या, 2014 सुषमा स्वराज कोणत्या मतदारसंघातून आल्या होत्या, तर तो मध्य प्रदेशमधला मतदारसंघ येतो, विदिशा मतदारसंघ, या मतदारसंघामधून त्या निवडून आलेल्या होत्या. तर त्यांच्याबद्दलच्या इन्फॉर्मेशन जे आहे ना, या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. प्रश्नापैकी बघितलं, करेक्ट विधानं तुमची काय, सर्वच्या सर्व विधानं काय असणार आहेत, बरोबर असणार आहेत, ठीक आहे. ओके, पुढचा प्रश्न, 3 विधानं दिलीत आणि म्हटले कोणतं विधान बरोबर आहे ते ओळखा. संयुक्त राष्ट्रांनी पाकिस्तानी शिक्षण कार्यकर्ती आणि नोबेल पुरस्कार विजेती मलाला युसुफझई हिला दशकातील सर्वात प्रसिद्ध किशोरवयीन म्हणून घोषित केले. केलंय का, डेफिनेटली बरोबर आहे. मलाला युसुफझई दशकातील सर्वात प्रसिद्ध किशोरवयीन म्हणून घोषित केले.
2015 मध्ये मुलांच्या हक्कासाठी केलेल्या प्रयत्नासाठी मलाला हिला शांततेचा नोबेल पुरस्कारानं गौरवण्यात आले. मलाला इसुफजई शांततेचा नोबेल मिळाला आहे, परंतु 2015चा मिळाला आहे का? नाही, तो मिळाला आहे 2014चा. 2014चा नोबेल पुरस्कार म्हणजे भारताची एक व्यक्ती येते बघा, कैला सत्यार्थी आणि मलाला इसुफजई यांना संयुक्तपणे देण्यात आला होता. कैला सत्यार्थी आणि मलाला इसुफजई हे लक्षात घ्या. याच्यामुळं या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर 2015 दिल्यामुळं हे दुसरं विधान काय असणार आहे, चुकीचं असणार आहे. आणि ही सर्वात तरुण शांततेचा नोबेल पुरस्कार विजेती म्हणजे तरुण व्यक्ती ठरली होती शांततेचा नोबेल जिंकणार, याचा अर्थ तिसरं विधान सुद्धा बरोबर आहे. पण तुम्हाला विचारलंय काय की दिलेल्या विधानामधून अयोग्य कोणतं आहे, अयोग्य कोणतं आहे, पर्याय क्रमांक 2 हे तुमचं काय असणार आहे, अयोग्य असणार आहे, हेही लक्षात असू द्या. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे जागतिक व्यापार संघटनेमध्ये निरीक्षक दर्जा मिळवलेला 25वा देश कोणता, निरीक्षक दर्जा मिळवलेला 25वा देश, तर तो कोणता येतो, तुर्कमेनिस्तान. तुर्कमेनिस्तान हा जागतिक व्यापार संघटनेमध्ये निरीक्षक दर्जा मिळवलेला 25वा देश ठरलेला आहे. म्हणजे जागतिक व्यापार संघटना जी म्हणतो आपण, तर ती कशामधून आलेली आहे, पुढं तर गॅट करार. जो गॅट करार ऑलरेडी कधी झाला होता हे घटक लक्षात घ्या, गॅट करार जो आहे ना, तर तो गॅट करार झाला होता 1 जानेवारी 1948. आणि या गॅट कराराच्या जागी तो जागतिक व्यापार संघटना येते, ती येते 1 जानेवारी 1995 या जागतिक व्यापार संघटनेची स्थापना आहे. याचं मुख्यालय जर बघितलं तुम्ही तर जिनिवा या ठिकाणी पाहायला मिळतं. जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय जिनिवा म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये येतं, स्वित्झर्लंडमध्ये येतं जिनिवा. सदस्य देश 167 वर आहेत, ओके, हे लक्षात असू द्या. फक्त गॅट करार, जागतिक व्यापार संघटना आणि 25वा निरीक्षित देश म्हणून तुर्कमेनिस्तानची निवड झाली, त्याच्यामुळे हा मुद्दा चर्चेत होता. हा एक घटक तुम्ही जाता जाता नक्की लक्षात ठेवू शकताय, ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालील विधानातून योग्य विधान निवडा, ओके. पहिलं विधान आहे तुमचं ज्येष्ठ लेखिका चित्रपट दिग्दर्शिका सई परांजपे, सई परांजपे यांना आणि मग एक दिवस या अनुवादित पुस्तकासाठी 2019चा साहित्य अकादमी अनुवादित पुरस्कार जाहीर झाला. अनुवादित पुरस्कार म्हणतोय, साहित्य अकादमीचा अनुवादित पुरस्कार सई परांजपे यांना, बरोबर आहे का? डेफिनेटली बरोबर आहे. 2019चा अनुवादित साहित्य अकादमी अनुवादित पुरस्कार हा सई परांजपे यांनाच देण्यात आलाय. दुसरं विधान बघा, ज्येष्ठ अभिनेते ओम पुरी यांनी लिहिलेल्या अँड देन वन डे या इंग्रजी पुस्तकाचा त्यांनी हा अनुवाद केलाय. आता इथं अँड देन वन डे या पुस्तकाचाच आणि मग एक दिवस याचं त्यांनी केलेलं आहे बरोबर अनुवाद, हे बरोबर आहे. परंतु इथं ज्येष्ठ अभिनेते ओम पुरी म्हटले, ओम पुरींचं होतं का ते पुस्तक, तर नाही, हे होतं नसरुद्दीन शहा यांचं. कोणाचं होतं? नसरुद्दीन शहा, म्हणजे नसरुद्दीन शहा यांच्या अँड देन वन डे या पुस्तकाचा त्यांनी आणि मग एक दिवस असा अनुवादित केलेला आहे, त्याच्यामुळे तो घटक तिथं महत्त्वाचा येतो. लक्षात आलं? याचा अर्थ हे दुसरं विधान बरोबर असणार आहे का? असणार नाही. आता हा पुरस्कार देताना काय केलं जातं, 5 वर्ष म्हणजे गेल्या 5 वर्षात, म्हणजे हा देताना कन्सिडर कधीपासून केलं होतं, 1 जानेवारी 2013 ते 31 डिसेंबर 2017 जे प्रकाशित होणारे अनुवाद पुस्तक आहेत ना, त्यांच्या प्रथम आवृत्तीला प्रदान केलं जातो. आता दुसरा मुद्दा हे इम्पॉर्टंट, ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वरूप लक्षात घ्या. अनुवादित पुरस्कारासाठी असणारं स्वरूप जर बघितलं तर त्याचं स्वरूप आहे 50,000 रुपये, 50,000 रुपये आणि ताम्रपदक, 50,000 रुपये आणि ताम्रपदक हे या पुरस्काराचं स्वरूप आहे अनुवादित पुरस्कार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे एका उर्दू पुस्तकाला, म्हणजे जे साहित्यिक असलम मिर्झा आहेत, साहित्यिक कोण म्हणतोय मी, साहित्यिक असलम मिर्झा यांच्या एक उर्दू पुस्तकासाठी त्यांना, उर्दू पुस्तकासाठी यांना पुरस्कार पण मिळाला आहे यांच्यासोबत, ओके, सई परांजपे यांच्यासोबत उर्दू पुस्तकासाठी त्यांना तो अनुवाद झालेला आहे. परंतु उर्दू पुस्तकासाठी त्यांनी कोणाचा कविता संग्रहाचा उल्लेख केला आहे, तर हे लक्षात घ्या, मराठीमधले एक महत्त्वाचे कवी येतात प्रशांत असणारे म्हणून, मराठीमधले एक महत्त्वाचे व्यक्ती किंवा कवी प्रशांत असणारे, प्रशांत असणारे यांचं एक महत्त्वाचा कविता संग्रह आहे तो म्हणजे मीच माझा मोर. त्यांचा कोणता कविता संग्रह आहे? मीच माझा मोर. आणि या कविता संग्रहाचा, या कविता संग्रहाचा असलम मिर्झा यांनी उर्दूमध्ये भाषांतर केलं होतं, उर्दूमध्ये. आणि उर्दूमध्ये जो अनुवाद केला त्यांनी, उर्दूमध्ये जो अनुवाद केला त्याचं नाव होतं मोरपंख. काय अनुवाद होता? मोरपंख. आणि त्यांना तो पुरस्कार मिळाला मोरपंख यासाठी. म्हणजे तुम्हाला दोन घटक इथं लक्षात ठेवा, पहिला सई परांजपे यांना आणि मग एक दिवस या अनुवादित पुस्तकासाठी मिळाला आहे साहित्य अकादमी पुरस्कार, त्यांनी नसरुद्दीन शहा यांच्या अँड देन वन डे इंग्रजी पुस्तकाचा अनुवाद केला, असलम मिर्झा यांना उर्दू पुस्तकासाठी म्हणजे मोरपंख या नावाच्या उर्दू पुस्तकासाठी साहित्य अकादमी अनुवादित पुरस्कार मिळाला आहे. परंतु मोरपंख हे कशाचा अनुवाद केला आहे त्यांनी, तर प्रशांत असणारे मराठीतले एक महत्त्वाचे कवी, कविता संग्रह
मंगला त्यांचा मीच माझा मोर याचा त्यांनी उर्दूमध्ये अनुवाद केला आहे म्हणून त्यांना हा पुरस्कार दिला आहे. याचा अर्थ इथं तुम्हाला फक्त पहिलं विधान बरोबर आहे हे लक्षात घ्या आणि जी इतर इन्फॉर्मेशन सांगतोय त्यालाही तुम्ही थोडंसं फोकस करू शकता ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे स्वच्छ सर्वेक्षण 2021 याचा एक भाग म्हणून सध्या नवीन पुरस्काराची घोषणा झाली आहे ते म्हणजे प्रेरक दौर सन्मान. यामधील कोणती जोडी अयोग्य आहे ते ओळखा मग ह्याच्यामध्ये काय केले आता तर असे वेगवेगळी श्रेणी केलेत. वेगवेगळ्या श्रेणी म्हणजे एकूण पाच श्रेणी केलेत आणि या पाच श्रेणीमध्ये ना तीन तीन शहर निवडली जाणार आहेत. पण आता सरकारनं थोडं अभ्यासाचं आपल्याला विद्यार्थ्यांसाठी वाढवले म्हणजे यातली जोडी बघितली दिव्य वेगवेगळे उपविभाग आहेत. दिव्य उपविभाग अनुपम उदित उज्ज्वल आणि आणखी एक उपविभाग येतो तो म्हणजे आरोही आरोही नावाचा ओके. याच्यामध्ये दिव्य उपविभाग म्हणजे काय प्लॅटिनम श्रेणी सगळ्यात मोठी प्लॅटिनम म्हणजे हे पहिलं बरोबर आहे ठीक आहे. आणि दिव्य उपविभाग प्लॅटिनम श्रेणी याच्यामध्ये ना प्रत्येकी तीन शहराची निवड केली जाणार आहे. म्हणजे आता कसं केलं जातं सध्या 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणारं पण सर्वात स्वच्छ शहर त्याची यादी दिली जाते. किंवा 2020 सर्वेक्षणामध्ये काय केलं होतं 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणारं आणि स्वच्छ शहरामध्ये जसं बघितलं तर महाराष्ट्रातली बरीचशे शहरं होती कराड या साईडची ठीक आहे. त्याच्यामुळं आता तसं नाही असणार आहे. आता हे श्रेणी असणार आहे 2021 पासून दिव्य उपविभाग त्यात प्लॅटिनम श्रेणी ओके अनुपम उपविभाग त्यात सुवर्ण श्रेणी हे बरोबर आहे. आता उदित आणि उज्ज्वल उदित उपविभाग म्हटलं ना तर तुम्हाला इथं कांस्य श्रेणी येते आणि उज्ज्वल उपविभाग म्हटलं ना ती रौप्य श्रेणी येते. म्हणजे दिव्य प्लॅटिनम अनुपम सुवर्ण उज्ज्वल उपविभाग रौप्य श्रेणी उदित उपविभाग कांस्य श्रेणी आणि आरोही उपविभाग म्हणजे जे शेवटचं उत्तेजनार्थ म्हटलं जातं ना असं कन्सिडर केलंय. आणि या प्रत्येक श्रेणीमध्ये तीन तीन शहराची निवड केली जाणार आहे की स्वच्छ सर्वेक्षण या श्रेणीमध्ये म्हणून याला एक नवीन पुरस्कार सुरू केलाय सरकारकडनं केंद्र सरकारकडनं घोषणा झाली आहे त्याला म्हटलं जातं प्रेरक दौर सन्मान. इथं काय झालं तिसरं आणि चौथं इंटरचेंज झाले. उदित उपविभाग म्हटलं की कांस्य उज्ज्वल म्हटलं तर रौप्य आणि पाचवा विभाग येतो तो आरोही आकांक्षी म्हणून त्याला कन्सिडर केलं जातं उत्तेजनर टाईपमध्ये ठीक आहे. त्यामुळे इथं चुकीचं कोणतं आहे तर पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 चुकीचं आहे. म्हणजे दिव्यला प्लॅटिनम अनुपमला सुवर्ण उदितला कांस्य उज्ज्वलला रौप्य आणि आरोही असे एकूण पाच विभाग आहेत. त्याच्यावर तुम्हाला प्रत्येक फोकस करणं परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे ओके ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे रंगनाटकाचे हे पुस्तक कोणी लिहिलं. काय रंगनाटकाचे रंगनाटकाचे म्हटलं तर पुष्पा भावे यांचं हे पुस्तक आहे ओके. पुष्पा भावे यांचं पुस्तक यांची इतर पुस्तकामध्ये जर बघितलं हे चर्चेत काय यांचं निधन झाल्यामुळे हे न्यू चर्चेत आहे. आम्हाला भेटलेले श्री श्रीराम लागू यांचं आणखी पुस्तकं जर बघितलं तुम्ही आम्हाला भेटलेले श्री श्रीराम लागू ओके हे त्यांचं पुस्तक आहे. हे सुद्धा महत्त्वाचं आहे तुम्ही फोकस करू शकता. किंवा गुड मुस्लिम बॅड मुस्लिम हे सुद्धा त्यांचं पुस्तक आहे ओके त्यांचा यांच्या संदर्भात ओके. पुष्पा भावे गुड मुस्लिम बॅड मुस्लिम हे काय होतं माहिती आहे का कंबाईन परीक्षेनं असं करंट रिलेटेड थोडं विचारलं जातं. रंगनाटकाचं म्हटलं पुष्पा भावे आम्हाला भेटलेले श्रीराम लागू किंवा गुड मुस्लिम बॅड मुस्लिम पुष्पा भावे हा घटक फक्त लक्षात असू द्या. कारण 2020 यांचं निधन झाले वयाच्या 81व्या वर्षी कितव्या 81व्या वर्षी यांचं निधन झाले त्याच्यामुळे ही न्यू चर्चेत होती. पुढचा प्रश्न आहे रिझर्व्ह बँकेचे कमी काळाचे गव्हर्नर कोण. रिझर्व्ह बँकेचे कमी काळाचे गव्हर्नर कोण हा मुद्दा सध्या चर्चेत आहे. ते म्हणजे रघुराम राजन मनमोहन सिंग तर याचं करेक्ट आन्सर येतं अमिताभ घोष गव्हर्नरपैकी म्हणतो या गव्हर्नरपैकी रिझर्व्ह बँकेचे. पण सध्या का चर्चेत आहेत यांचं नुकतंच निधन झाले. अमिताभ घोष रिझर्व्ह बँकेचे जे गव्हर्नर होते ना माजी गव्हर्नर यांचं नुकतंच निधन झाल्यामुळं तो विचारतोय. आणि हे रिझर्व्ह बँकेचे ना सर्वात कमी काळासाठी गव्हर्नर होते. म्हणजे यांचा जर कार्यकाळ बघितला तर तो 15 जानेवारी 1985 ते 4 फेब्रुवारी 1985 असा एकूण 20-22 दिवसाचाच कार्यकाळ तुम्हाला पाहायला मिळतो. या कार्यकाळामध्ये ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. त्यांचं निधन झाल्यामुळं हा घटक चर्चेत येतो. ते 16वे काहीतरी गव्हर्नर येतात 16वे क्रमांकित येतो. तर हे लक्षात ठेवा यांचं निधन झाल्यामुळं ना ही न्यूज चर्चेत आहे अमिताभ घोष ठीक आहे ओके. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे सौर ऊर्जेवर देशातलं पहिलं खवा क्लस्टर उस्मानाबाद जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात कार्यान्वित झाले. उस्मानाबाद जिल्ह्यातील कोणत्या येतं तर ते भूम तालुका येतो. कोणता तालुका येतो भूम तालुका ठीक आहे.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात अपघात विमा योजनेस कोणाचं नाव देण्यात आले? अपघात विमा योजनेस, तर ते बाळासाहेब ठाकरेंचं नाव देण्यात आले अपघात विमा योजनेला, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर शेषनाग ही भारतातील सर्वाधिक लांबीची ट्रेन जुलै 2020 एक लावली, त्याची लांबी किती आहे? शेषनाग म्हणजे भारतातील सर्वाधिक लांबीची ट्रेन आहे, तिचं किलोमीटर किती येतं? तर त्याची किलोमीटर येतं 2.8 किलोमीटर, म्हणजे महाराष्ट्रातल्या नागपूरपासून ते कोरबा या ठिकाणापर्यंत ही धावली. नागपूरपासून कोरबा, याच्यामध्ये एकूण डब्बे किती होते माहिती आहे का? 251 डबे होते, 251 डबे. तर ही भारतातील सर्वाधिक लांबीची ट्रेन म्हणून याला ओळखलं जातं. हा एक घटक आहे, त्याच्यावर तुम्ही थोडंसं फोकस करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला चार विधानं दिली, त्यांनी म्हटले कोणतं विधान चुकीचं आहे ते ओळखा. इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर अथॉरिटी म्हणजेच आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र प्राधिकरण म्हटलं जातं. ओके, याची स्थापना 27 एप्रिल 2020 रोजी करण्यात आली. हे काय माहिती आहे का? की याचं स्थलांतर झालं होतं, महाराष्ट्रात होणार होतं ते गुजरातला हलवलं, त्याच्यामुळे जे करंट रिलेटेड शरद पवार आणि नरेंद्र मोदींना लिहिलेलं डायरेक्टली पत्र, त्या पत्राचा मीडियामध्ये झालेला वापर किंवा त्याचा झालेली प्रसिद्धी, या सर्व घटकामुळे ना हा मुद्दा चर्चेत आहे. इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर अथॉरिटी ही जी आहे, ओके, तर ही महाराष्ट्रामध्ये होणार होतं, ते गुजरातला गेले. 27 एप्रिलला स्थापना आहे, बरोबर आहे. मुख्यालय कुठं असणार आहे? गांधीनगर गुजरात या ठिकाणी म्हटलं आहे, हे सुद्धा बरोबर आहे. याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? इंजेती श्रीनिवास यांची निवड झाली आहे. कोणाची? तर हे सुद्धा बरोबर आहे. आणि यांना किती वर्षाचा कार्यकाळ असणार आहे? 3 वर्षाचा, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. यामध्ये तुम्हाला सर्वच्या सर्व विधानं काय बरोबर आहे. ओके, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिस सेंटर अथॉरिटी म्हटलं तर लक्षात ठेवा 27 एप्रिल 2020 स्थापना आहे, इंजेती श्रीनिवास अध्यक्ष आहेत, गांधीनगरला मुख्यालय आहे आणि 3 वर्षाचा कार्यकाळ त्यांना मिळणार आहे. हा घटक तुम्हाला परीक्षेसाठी सुद्धा इम्पॉर्टंट ठरू शकतो, करंटला खूप चर्चेला राहिलेला मुद्दा होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, ऑनलाईन दीक्षांत समारोह घेणारं दत्ता मेघे आयुर्विज्ञान अभिमत विद्यापीठ देशातलं पहिलं अभिमत विद्यापीठ ठरलं. तर हे विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? कोणतं म्हणतोय आपण? दत्ता मेघे आयुर्विज्ञान अभिमत विद्यापीठ डेफिनेटली वर्धामध्ये येतं. कुठे येतं? वर्धा. ओके, ऑनलाईन कोविडमुळे ते ऑनलाईन झालं होतं सर्वे, आणि पहिलं ते विद्यापीठ ठरलं होतं दीक्षांत समारोह ऑनलाईन घेणारं. ओके, ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगाने जाहीर केलेला निर्यात निर्देशांक 2020 कोणतं राज्य अव्वल आहे? ओके, निर्यात निर्देशांक जो नीती आयोगाने डिक्लेअर केला याच्यामध्ये कोणतं राज्य अग्रेसर आहे? तर याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे गुजरात. गुजरात राज्य नाही या सर्व्हेमध्ये अग्रेसर आहे. 2 नंबरला राज्य येतं महाराष्ट्र. 2 नंबरला कोणतं येतं? महाराष्ट्र. तमिळनाडूचा क्रमांक येतो 3रा. म्हणजे निर्यात निर्देशांकामध्ये नीती आयोगाने डिक्लेअर केलं आहे ना, महाराष्ट्र गुजरात 1, महाराष्ट्र 2, तमिळनाडू 3, हे तुम्हाला पाहायला मिळतं. किंवा या निर्देशांकामध्ये एक श्रेणी आहे, पर्वतीय राज्यांची श्रेणी. पर्वतीय राज्यांच्या श्रेणीमध्ये कोणतं राज्य महत्त्वाचं ठरतं? तर ते येतं उत्तराखंड. पर्वतीय राज्यांच्या श्रेणीमध्ये कोणतं राज्य हे अव्वल आहे? तर ते आहे उत्तराखंड राज्य अव्वल आहे. तर तो एक घटक लक्षात ठेवा. दुसरा महत्त्वाचा म्हणजे हा निर्यात निर्देशांक सरकारनं डिक्लेअर करताना तुम्हाला गुजरात महाराष्ट्र तमिळनाडू सांगितलं, पर्वतीय राज्यात उत्तराखंड आहे ते सांगितलं, हा घटक महत्त्वाचा. परंतु याच्यासाठी ना केंद्र सरकारनं कोणते निकष वापरले, नीती आयोगानं कोणते निकष वापरले? पहिला निकष होता निर्यात निर्देशांकामध्ये निर्यात कशी केली जाते राज्यांची, त्याचं अॅनालिसिस केलं गेलं होतं. दुसरा होता तो म्हणजे हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाची सुसंगता कशी आहे त्या राज्यामध्ये. दुसरा घटक होता व्यवसायाची सुसंगता कशी आहे, तो घटक कन्सिडर केला गेला होता. तिसरा होता जो संपूर्ण निर्यात यंत्रणा कशा प्रकारे काम करते, संपूर्ण निर्यात यंत्रणा कशा प्रकारे कार्य करते, व्यवस्थित चालते का, व्यवस्थित घटक आहेत का हा, आणि निर्यात क्षेत्रामध्ये कामगिरी, प्रत्येकी कामगिरी कशी होते, हे सर्व घटक तुम्हाला ना या निर्देशांक काढताना नीती आयोगानं कन्सिडर केले. आणि नीती आयोगानं जो रिपोर्ट दिला आहे त्या रिपोर्टनुसार गुजरात राज्य पहिलं आहे, महाराष्ट्र दुसरं आहे, तमिळनाडू तिसरं आहे, पर्वतीय राज्यांचा विचार केला उत्तराखंड राज्य अव्वलमध्ये. एवढा घटक तुम्हाला कमीत कमी लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 3 विधानं दिली, त्यांनी म्हटले कोणतं विधान अयोग्य आहे ते ओळखा. 2019 आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार ग्रेटा थनबर्ग आणि दिविना मलोम यांना जाहीर झाला, बरोबर आहे. ग्रेटा थनबर्ग आणि दिविना मलोम यांना 2019 आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार होता. रायट लवलीहूड अवॉर्ड पण ग्रेटा थनबर्ग यांनाच मिळालेला होता.
टाइम पर्सन ऑफ द इयर या पुरस्कारामुळे पण त्या चर्चेत होत्या सगळ्या गोष्टी. 2020 आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार बांगलादेशच्या सदात रहमनला मिळाला. सायबर टीन्स याच्यामुळे तो चर्चेत होता, बांगलादेशच्या सदात रहमन, तर त्याला 2020 आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कार मिळाला. हा सुद्धा घटक बरोबर आहे. तिसरा आहे, आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्काराची सुरुवात 2000 झाली. हे विधान मात्र इथं चुकीचं आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्काराची सुरुवात 2000 नाही आहे, ती आहे 2005. कधी आहे? 2005. याच्यामुळं काय होतं, इथं दिलेल्या विधानापैकी तुमचं तिसरं विधान आहे, आणि ते तिसरे विधान डेफिनेटली चुकीचं ठरतंय, डेफिनेटली चुकीचं. ओके, पुढचा प्रश्न आहे, अलीकडील काळामध्ये चर्चेत असलेलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण भारतातील कितव्या क्रमांकाचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे? पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, कोणतं आहे? तर हे सध्या चर्चेत असलेलं 2019-20 धोरण म्हटलं ना, तर हे येतं तिसरं धोरण आहे, कारण शैक्षणिक धोरणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा धोरण आलं होतं 1968. दोन नंबरला धोरण होतं ते म्हणजे 1986, आणि आता तिसरं धोरण आहे, म्हणजे हे जे नवीन येणारं धोरण आहे ना, तर 1986 जे धोरण होतं त्याची ते जागा घेणार आहे. तर तो एक घटक लक्षात असू द्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, पक्षी सप्ताह साजरा करणारं भारतातलं पहिलं राज्य कोणतं? पक्षी सप्ताह ज्यांनी साजरा केला ते येतं महाराष्ट्र. कोणतं राज्य येतं? महाराष्ट्र. तर महाराष्ट्रानं 5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर कोणती तारीख निवडली आहे पक्षी सप्ताहाची साजरा केलेला होता? 5 नोव्हेंबर 2020 याच्यापासून पक्षी सप्ताह साजरा केला, त्याच्यामुळे महाराष्ट्र चर्चेत होतं. मग प्रश्न असा आहे, हा डिसिजन कोणी घेतला पक्षी सप्ताह साजरा करण्याचा? तर महाराष्ट्र राज्याचं महसूल व वन विभाग जो आहे ना, त्यांनी हा डिसिजन घेतलेला आहे, किंवा त्यांनी हे ॲक्च्युली साजरं केलं महसूल व वन विभागानं. मग आता प्रश्न असा उरतो, 5 नोव्हेंबर हीच तारीख का निवडली, किंवा 12 नोव्हेंबर हीच तारीख पक्षी सप्ताहासाठी का निवडली? त्याला पण एक महत्त्व आहे. 5 नोव्हेंबर का निवडली? कारण 5 नोव्हेंबरला कोणाचा वाढदिवस असतो? तर 5 नोव्हेंबरला जे अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं, मारुती चित्तमपल्ली, त्यांचं नाव काय आहे? मारुती चित्तमपल्ली. ओके, चित्तमपल्ली हे जे आहेत ना, यांचा वाढदिवस असतो 5 नोव्हेंबरला. म्हणून 5 नोव्हेंबर हा काय केलेला आहे, तो पक्षी सप्ताहामधला पहिला दिवस लक्षात घेतला आहे. मग 12 नोव्हेंबर हा तारीख इथं का निवडली? कारण 12 नोव्हेंबर म्हणजे जे सलीम अली म्हणतो, ओके, सलीम अली, बर्ड मॅन ऑफ इंडिया म्हटलं तर सलीम अली, तर त्यांचा हा जयंती आहे. म्हणून काय केलं जातं? मारुती चित्तमपल्ली, सलीम अली, 5 नोव्हेंबर आणि 12 नोव्हेंबर हा घटक लक्षात घेतला. आणि पक्ष्यांची जी सुरक्षितता आहे किंवा त्यांचं संवर्धन आहे, याच्यासाठी महाराष्ट्र राज्याने घेतलेला पुढाकार आहे, ते म्हणजे पक्षी सप्ताह साजरा करणारं देशातलं पहिलं राज्य कोणतं? तर तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे महाराष्ट्र. 5 नोव्हेंबर ते 12 नोव्हेंबर हा कालावधी त्यांनी तिथं कन्सिडर केलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे, खालील विधानातून योग्य पर्याय विधान निवडा. ऑक्सफर्ड डिक्शनरीने निवडलेले शब्द, ओके, ऑक्सफर्ड डिक्शनरीने 2019 कोणता शब्द निवडला आहे? संविधान. बरोबर की चूक? बरोबर आहे. 2019 कोणता आहे? संविधान. 2018 कोणता आहे? नारी शक्ती. हे सुद्धा बरोबर आहे. 2017 कोणता आहे? आधार शब्द. हा सुद्धा बरोबर आहे. मग 2020 कोणता? 2020 आत्मनिर्भरता आहे का? आत्मनिर्भरता हा 2020 ऑक्सफर्ड डिक्शनरी निवडलेला शब्द आहे, आहे का? नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं, ऑक्सफर्ड डिक्शनरी निवडलेला शब्द 2020 आणि कोणता शब्द आहे तो तिथं नक्की मेन्शन करा. परीक्षेसाठी ना हा घटक महत्त्वाचा आहे. 2019, 2018, 2017 आयोग जरा करंट अफेअरला राज्यसेवेला त्यांना 18 गेले होते, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवताना 17 लक्षात ठेवा, म्हणजे कन्फ्युजनच नको. आधार, नारी शक्ती, संविधान, तर हे 17, 18, 19. मग 20 कोणता शब्द आहे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की मेन्शन करा. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, ATM द्वारे कार्ड विरहित पैसे काढण्याची सुविधा. ATM द्वारे कार्ड विरहित पैसे काढण्याची सुविधा देणारी भारतातील पहिली बँक कोणती? ICICI बँक. ओके, ICICI बँक ही पहिली बँक ठरलेली आहे. त्यानंतर देशातलं पहिलं दिशा महिला पोलीस स्टेशन कोणतं? तर ते येतं आंध्र प्रदेशमधलं राजमुंद्री पोलीस स्टेशन. लक्षात ठेवा, कोणत्या राज्यामध्ये येतं? आंध्र. कारण आंध्र प्रदेशनं दिशा कायदा मंजूर केला आहे, त्याच्यामुळं आंध्र प्रदेश हे देशातलं दिशा कायदा करणारं पहिलं राज्य. दिशा पोलीस स्टेशनसुद्धा आंध्र प्रदेशमधलं राजमुंद्री कर्नल पोलीस स्टेशन आहे. ओके, आंध्र प्रदेशची कर्नूल ही कोणती राजधानी येते?
न्यायिक राजधानी येते का न्यायिक राजधानी, लक्षात ठेवा. आंध्र प्रदेशच्या 3 राजधान्या, 5 उपमुख्यमंत्री, याच्यामुळे आंध्र प्रदेश चर्चेत आहे. किंवा आंध्र प्रदेश आणखी एका गोष्टीमुळे चर्चेत आहे, ती म्हणजे त्यांची आरोग्यश्री योजना. आरोग्यश्री योजना कोणत्या राज्य शासनाची म्हटलं? आंध्र प्रदेश. ओके, आंध्र प्रदेश. ओके, तर हा एक घटक लक्षात असू द्या. किंवा ऑपरेशन मुस्कान, याच्यामुळे पण ते चर्चेत आहे. ऑपरेशन मुस्कान कोणत्या राज्यानं राबवलं, कोणत्या राज्याच्या संदर्भात येतं? तर ते येतं आंध्र प्रदेश. म्हणजे जो बेपत्ता झालेली मुलं आहेत त्यांना शोध घेण्यासाठी त्यांनी ही मोहीम राबवली, त्याच्यामुळे पण आंध्र प्रदेश चर्चेत आहे. बऱ्याच गोष्टीमुळे आंध्र प्रदेश चर्चेत आहे. फोकस करा. राजमंदरी पोलीस स्टेशन हे आंध्र प्रदेश देशातलं पहिलं पोलीस, महिला पोलीस स्टेशन ठरलेलं आहे. तर हा एक घटक परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे. तुम्हाला 4 विधानं दिली, ते म्हटले कोणतं विधान योग्य आहे ते निवडा. 8 एप्रिल 2020 रोजी भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी 8:05 पिंक सुपर मूनचं दर्शन घडलं आणि ते 1979 नंतर प्रथम घडलं. पिंक सुपरमून बरोबर आहे का 1979 नंतर? हो, हे विधान बरोबर आहे. कारण यावेळी कसं असतं, वर्षाचा सर्वात तेजस्वी चंद्र आहे ना, तो पाहायला मिळतो आणि सर्वात मोठी पौर्णिमा पण होती तेव्हा, त्याच्यामुळं. ठीक आहे, मग हे असं केव्हा होतं? जेव्हा चंद्र आणि पृथ्वी आहे, चंद्र आणि पृथ्वी यांच्यातलं अंतर जेव्हा कमी होतं ना, तेव्हा चंद्राची चमक वाढते, तेव्हा सुपरमूनचं दर्शन करतं. म्हणजे हा चंद्र आहे, हा पृथ्वी आहे, यांच्यातलं जेव्हा अंतर कमी होतं, हे डिस्टन्स कमी होतं ना, तेव्हा चंद्र जो आहे, हा चंद्र, त्याची चमक वाढते आणि तेव्हा या सुपरमूनचं डिस्टन्स दर्शन घडतं. हे म्हणजे बरोबर येतं. आणि या काळात चंद्र कसा असतो, नेहमीपेक्षा 14% मोठा आणि 30% अधिक चमकदार दिसतो, म्हणून याला सुपरमून म्हटलं जातं, सुपरमून. तर यातलं कोणतं चुकीचं आहे? कोणतं चुकीचं नाही, सर्वच्या सर्व बरोबर आहे. लक्षात ठेवा, 8 एप्रिल 2020 सकाळी 8:05 पिंक सुपरमून 1979 नंतर पहिल्यांदा दर्शन घडलं, सर्वात तेजस्वी चंद्र म्हटले, 14% मोठा नेहमीपेक्षा आणि 30% तेजस्वी. जेव्हा चंद्र आणि पृथ्वी यांच्यातलं अंतर कमी होतं, तेव्हा चंद्राची चमक वाढते, तेव्हा ॲक्च्युली सुपरमूनचं दर्शन घडतं. म्हणजे हा कन्सेप्ट किंवा टॉपिक तुमचा डेफिनेटली यामधून कव्हर होतो, किंवा ह्या लक्षात ठेवायला सोपं राहतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे. तुम्हाला दिलेल्या विधानातून कोणतं विधान अयोग्य आहे ते निवडा, म्हटले दिलेल्या विधानातून अयोग्य. 5 सप्टेंबर 2019 रोजी भगतसिंग कोश्यारी महाराष्ट्राचे 22वे राज्यपाल राहिले, बरोबर आहे. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल श्री प्रकाश होते, हे सुद्धा बरोबर आहे. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ राहिलेले राज्यपाल सी विद्यासागर राव आहेत, हे विधान चुकीचं आहे. कारण पी सी अलेक्झांडर हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळासाठी राहिलेले राज्यपाल आहेत, जवळजवळ 10 वर्षांचा कार्यकाळ येतो. त्यांची जर इयरवाईज जर बघायचं गेलं तर 1999 ते 2002 9.5 वर्षापेक्षा जास्त येतं, म्हणजे अप्रॉक्झिमेटली 10 वर्ष असं म्हटलं जातं. तर ते पी सी अलेक्झांडर काय आहेत, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ राज्यपाल राहिलेत, तिसरं विधानच चुकीचं आहे. महिला राज्यपाल म्हटलं तर विजयालक्ष्मी पंडित, ज्या 1962 ते 1964 या काळामध्ये होत्या. विजयालक्ष्मी पंडित म्हटलं ना, त्यांचं कोणतं पुस्तक, प्रिझन डेज, कोणतं पुस्तक, प्रिझन डेज या नावानं त्यांना ओळखलं जातं. त्यांचं मूळ नाव काय आहे, स्वरूप कुमारी. विजयालक्ष्मी पंडित यांचं मूळ नाव काय आहे, स्वरूप कुमारी. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या त्या काय आहेत, भगिनी आहेत. ओके, प्रिझन डेज हा त्यांचं महत्त्वाचं पुस्तक, मूळ नाव स्वरूप कुमारी. हे जे घटक आहेत ना, छोटे छोटेसेच घटक आहेत, पण तुम्हाला ना परीक्षेसाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न जाऊया. 9 शिशूमधील अनुवंशिक आजाराचा धोका कमी करण्यासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयातर्फे 2019 कोणते 2 उपक्रम सुरू करण्यात आले, कोणते 2 उपक्रम सुरू करण्यात आले? तर याच्यामध्ये उम्मीद आणि निदान हे दोन्ही ऑप्शन सारखे आहेत. म्हणजे इथं उम्मीद बघा, निदान आहे, याच्यामध्ये पण उम्मीद आणि निदान आहे. म्हणजे तुम्ही कोणतंही उत्तर दिलं, उम्मीद आणि निदान, तर तुमचं दोन्ही बरोबर आहे. ठीक आहे, उम्मीद आणि निदान असे 2 उपक्रम सुरू केलेत की जे 9 शिशू आहे त्यांच्यामधला अनुवंशिक जो आजार आहे त्याचा धोका कमी करण्यासाठी. ओके, किंवा तुम्हाला मी टीबीच्या बाबतीमध्ये म्हटलं, टीबी म्हटलं तर टीबी हरेगा देश जितेगा हे कॅम्पेन कधी सुरू करण्यात आलं, टीबी हरेगा देश जितेगा, म्हणजे 2019 न्यूज येते. 2019 ओके, 25 सप्टेंबर येतं, 25 सप्टेंबर 2019 टीबी हरेगा देश जितेगा हे कॅम्पेन सुरू करण्यात आलं होतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ना, तुम्हाला दिवसामध्ये पहिला एक मुद्दा दिवस लक्षात ठेवा, जागतिक क्षयरोग दिवस कधी साजरा होतो, जागतिक क्षयरोग दिवस कधी साजरा केला जातो. जागतिक क्षयरोग दिन म्हटलं तर तो दिन येतो 24 मार्च. जागतिक क्षयरोग दिन म्हटलं तर तो येतो 24 मार्च. तसं मलेरिया दिन पण महत्त्वाचा आहे, जागतिक मलेरिया दिन. जागतिक मलेरिया दिन कधी साजरा होतो तर तो येतो 25 एप्रिल. 25 एप्रिल. तर हे जे घटक आहेत किंवा हे जे मुद्दे आहेत ना, याच्यावर तुम्ही थोडंसं फोकस करू शकता. परीक्षेला हे सर्व घटक किंवा हे मुद्दे जास्त इम्पॉर्टंट आहेत. ओके, आजच्या लेसनमध्ये आपण एवढंच पाहतो आहे. फक्त काय करा, लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, मित्रांना शेअर करा आणि ओके, थँक्यू.